या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। उन्हाळा आता कुठे सुरू झाला आणि त्याचा तडाखा आतापासूनच बसायला सुरुवात झाली आहे। उन्हाळ्यामुळे होणारी शरीराची लाहीलाही आणि त्यामुळे उद्भवणाऱ्या समस्या यांवर काही उपाय केल्यास त्याचा निश्चितच फायदा होतो। डिहायड्रेशन होऊ नये म्हणून जास्तीत जास्त पाणी पिणं आवश्यक असतं, मात्र याबरोबरच शहाळं पाणी, ताक, सरबत घेणंही आवश्यक असतं। यात सर्वात उपयुक्त असं लिंबू पाणी उन्हाळ्यातील त्रासांवर रामबाण उपाय ठरू शकतो। उन्हामध्ये लिंबू पाणी घेतल्यामुळे ताजतवानं राहण्यास मदत होते। उन्हामुळे शरीरातील कमी झालेली ताकद भरून येण्यास याची मदत होते। लिंबातल्या गुणधर्मांमुळे आरोग्यासाठी उपयुक्त असतातच, मात्र साखर आणि मिठाचाही थकवा कमी होण्यासाठी चांगला उपयोग होतो। पाहुयात लिंबू पाण्याचे आरोग्याला होणारे फायदे। नमस्कार, मी सुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। दिवसाची सुरुवात लिंबू पाण्याने केल्यास त्याचा चांगला फायदा होतो आणि शरीरातील अनावश्यक घटक बाहेर पडण्यास लिंबू पाण्यामुळे मदत होते। सध्या लठ्ठपणा ही एक मोठी समस्या झाली आहे। स्त्री आणि पुरुष दोघांनाही वजन कमी करायचं असल्यास लिंबू पाणी घेणं उपयुक्त ठरतं। त्यामुळे वाढलेले वजन नियंत्रणात येण्यास मदत होते। साखर न घालता घेतलेले पाणी मधुमेहींसाठी सुद्धा उपयुक्त असते। तसेच यामध्ये कॅलरीज नसल्याने शरीरात साठणारे फॅट साठत नाहीत। लिंबात असणाऱ्या क जीवनसत्वामुळे मेटाबॉलिझम वाढण्यास मदत होते, त्यामुळे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते। दुपारी जेवणानंतर लिंबू पाणी प्यायल्यास खाल्लेले अन्न पचण्यास मदत होते, त्यामुळे पचनशक्तीवर ताण येत नाही। तसेच शरीरातील विषद्रव्ये बाहेर पडण्यास मदत होते। लिंबाचा वापर अनेक प्रकारचे आरोग्यदायी पेय बनवण्यासाठी केला जातो। उन्हाळ्यात लिंबू पाणी आणि लिंबू सोडा मोठ्या प्रमाणात आहारामध्ये घेतला जातो। लिंबाची चव आंबट असते। अनेक पदार्थांची चव वाढवण्यासाठी देखील लिंबाचा वापर केला जातो। लिंबू पाणी उष्णतेपासून तर आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे। त्यात व्हिटॅमिन सी, बी असतं, ई, लोह आणि कॅल्शियम सारखे पोषक घटक असतात। लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी जास्त असतं। ते फ्री रॅडिकल्सच्या नुकसानीपासून पेशींचं संरक्षण करतं। व्हिटॅमिन सी रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करतं। स्ट्रोक्स आणि हृदयविकाराचा धोका कमी करण्यास देखील मदत करतं। तुम्ही रोज सकाळी लिंबू पाणी पिऊ शकता। ते चयापचय गतिमान करतं, त्यामुळे जलद वजन कमी होण्यास मदत होते। त्यात पेक्टिन हे फायबर असतं, त्यामुळे भूक कमी लागते आणि त्यामुळे बराच वेळ पोट भरल्यासारखं वाटतं। त्यामुळे आहारामध्ये लिंबू पाण्याचा समावेश करणं फायदेशीर ठरतं। लिंबू पाणी आपल्याला हायड्रेट ठेवण्यास मदत करतं। त्याचं सेवन केल्यानं आपण आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असलेल्या अस्वास्थ्यकर पेयांच्या सेवनापासून स्वतःला वाचवू शकतो। त्यामुळे उन्हाळ्यात लिंबू पाण्याचा आहारात समावेश करा। कोमट लिंबू पाण्याचे सेवन करणेही आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं। यामुळे बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत होते। पचन संस्था निरोगी राहते। गॅस आणि ब्लोटिंग सारख्या समस्या दूर होण्यास मदत होते। तसेच लिंबू आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते। त्यामुळे उन्हाळ्यात लिंबू पाणी पिल्यानं हे जबरदस्त फायदे होतील। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।